मी तुमचा सर्वांचा लाडका हरिशांक मेटकर आणि आज मी पहिल्यांदा वंदे भारतमध्ये प्रवास करतोय सोलापूरवरनं मुंबई. मी आज तुम्हाला दाखवणार आहे त्यामध्ये आपल्याला काय काय भेटतं. सकाळी टी, स्नॅक्स आणि थोडा वेळातच ब्रेकफास्ट पण भेटतं. ब्रेकफास्टमध्ये आज होतं उपमा, ठेपला, दही आणि सांबार. तर बघा आपल्याला कम्फर्टेबल सीट्स, जेवण आणि विंडो. आपल्यावर डिपेंड असतं आपल्याला कुठली सीट घ्यायची. आणि जेवणाचं पण नॉनव्हेज व्हेज सगळं आहे. आणि इकडे एरोप्लेन सारखंच वाटते. तर थँक्यू. प्लीज लाईक अँड सबस्क्राईब.